नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिम्पल टुगेदर यूट्यूब चॅनलवरती. जर मी तुम्हाला सांगितलं की आता घरी बसल्या कुणीतरी तुमचा होमवर्क असाइनमेंट करून देऊ शकतं, जर मी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला रेडीमेड लेटर और ईमेल ड्राफ्ट करून दिला जाऊ शकतो, जर मी तुम्हाला सांगितलं की विदाऊट एनी एफर्ट तुम्हाला कम्प्युटर प्रोग्राम बनवून दिला जाऊ शकतो, अशा बऱ्याच जरने सुरू होणाऱ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला नो म्हणूनच मिळतील. पण आता या सर्व गोष्टी शक्य आहेत ChatGPT या टेक्नॉलॉजीमुळे. अशा या ChatGPTबद्दल डिटेलमध्ये समजून घेणार आहोत अगदी सिंपल पद्धतीने, त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. Company is the maker of ChatGPT, which has taken the world by storm. Why do you think it's captured people's imagination? I think people really have fun with it and they see the possibility and they see the ways this can help them. Moment. ChatGPT has shown that these big language models can do amazing things. OpenAI introduced ChatGPT, an advanced AI-powered chatbot that is चॅप्टर 1. ChatGPT म्हणजे नेमकं काय? ChatGPTला बनवलं आहे OpenAI या अमेरिकन कंपनीने. याला मायक्रोसॉफ्टने देखील फंडिंग दिलेली आहे. ChatGPTचा लॉंग फॉर्म आहे चॅट जनरेटिव्ह प्री ट्रेन्ड ट्रान्सफॉर्मर. हे एक असं आर्टिफिशियली इंटेलिजंट टूल आहे जे तुम्ही विचारलेल्या प्रश्नांना प्रोसेस करून एका ह्युमन कॉन्व्हर्सेशनप्रमाणे त्याला उत्तरं जनरेट करतं. यात असं म्हटलं जातं की तुम्ही विचारलेल्या एका प्रश्नासाठी अराउंड 100 सर्चेस ChatGPT बॅकग्राऊंडमध्ये परफॉर्म करतं. ChatGPTला नोव्हेंबर 2022मध्ये लॉन्च करण्यात आलं होतं. त्यानंतर याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. आता 2023मध्ये ChatGPT 4.0 हे व्हर्जन लॉन्च करण्यात आलं आहे. हे एक पेड व्हर्जन असणार आहे. ChatGPT 4मध्ये इमेजेससुद्धा इनपुट म्हणून देता येते व त्याला प्रोसेस करून आपल्याला उत्तर देखील मिळतात. ChatGPTचे काही उदाहरणं आपण या ठिकाणी घेणार आहोत. ChatGPTला आपण काही प्रश्न विचारू. हाऊ टू मेक इडली. तुम्ही बघू शकता की आपल्याला एक डिटेल्ड आणि स्टेप बाय स्टेप गाईडच्या स्वरूपात उत्तर मिळाले आणि याचा उपयोग करून आपण नक्कीच चांगली इडली बनवण्याचा प्रयत्न करू शकतो. प्रश्न दुसरा. राईट 200 वर्ड एसे ऑन डेमोक्रेसी. याच्यात आपण बघू शकतो की एक वेल क्राफ्टेड एसे जो आहे तो आपल्याला ChatGPTने बनवून दिला आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की नॉलेज एम्पॉवरमेंटच्या अँगलने देखील हे इम्पॉर्टंट आहे. आता तुम्ही म्हणाल की ही माहिती आम्हाला गुगल सर्च इंजिन पण देते, तर ChatGPTत असं काय वेगळं आहे? बेसिकली गुगल तुम्हाला सर्च रिझल्टमध्ये वेब लिंक्स प्रोव्हाइड करते, व्हेअरॅज ChatGPT तुम्हाला एक रिटर्न सोल्युशन देतं. असं म्हटलं जातं आहे की भविष्यात ChatGPT फीचर हे गुगल सर्च इंजिनमध्ये इन्क्लूड केलं जाऊ शकतं. चॅप्टर 2. ChatGPTचे फायदे काय? ChatGPT तुम्हाला डिटेल्ड आणि आर्टिक्युलेट रिस्पॉन्स प्रोव्हाइड करतं. म्हणून आपण विचारलेला प्रश्न कमी वेळात आणि ॲक्युरेटली सोडवला जाण्याची प्रोबॅबिलिटी वाढते. जर तुम्हाला ChatGPTने दिलेला रिस्पॉन्स समाधानकारक वाटत नसेल तर तुम्ही रिजनरेट या बटनावर क्लिक करून नवीन रिस्पॉन्स मिळवू शकता. तसेच एखादा इनॲप्रोप्रिएट प्रश्न विचारला तर त्याला डिक्लाईन करण्याचा सुद्धा ChatGPTला राईट आहे. त्याचप्रमाणे एखादा प्रश्न विचारून झाल्यावर फॉलोअप प्रश्नसुद्धा आपण ChatGPTला विचारू शकतो. चॅप्टर 3. ChatGPTचे तोटे. ChatGPTची उत्तर देण्याची ॲक्युरेसी ही 100% नाही आहे. कधीकधी ChatGPT इनकरेक्ट इन्फॉर्मेशन उत्तरामध्ये देऊ शकते. ChatGPTने दिलेले उत्तरं कधीकधी बायस्ड असू शकतात. हा बायस पॉलिटिकल, इकॉनॉमिकल और सोशल देखील असू शकतो. त्याचप्रमाणे 2021 नंतर झालेल्या घडामोडींचे ChatGPTला लिमिटेड नॉलेज आहे. सायबर सिक्युरिटीच्या पर्स्पेक्टिव्हने विचार केला तर ChatGPT एक मालवेअर टाईप प्रोग्राम क्रिएट करण्यासाठी देखील वापरलं जाऊ शकतं. चॅप्टर 4. टेक अवे कन्क्लुजन. ChatGPTचे फायदे आहेत आणि तोटेही आहेत. या ठिकाणी महात्मा गांधींच्या एका विचाराचा उल्लेख करावासा वाटतो. तो म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर एक्सप्लॉयटेशनसाठी न करता सामाजिक कल्याणासाठी व्हायला हवा. या तत्त्वाचा आधार मानून जर आपण ह्युमॅनिटी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सची इमारत उभी करण्याचा प्रयत्न केला तर आणि तरच ती भक्कम होऊ शकते. धन्यवाद.